नमस्कार, मी अभिजित. गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलोय. गोव्यामध्ये जी संचारबंदी होती, जी 7 जुलैपर्यंत सरकारतर्फे लावण्यात आली होती, त्यामध्ये आता गोवा सरकारने वाढ केली असून ती संचारबंदी जी सकाळी 7 तारखेला सकाळी 7 वाजेपर्यंत होती, ती आता 12 जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे असं सरकारकडून सांगण्यात आलंय. म्हणजे 7 जुलैऐवजी 12 जुलैच्या सकाळी 7 वाजेपर्यंत ही संचारबंदी असेल. पण यावेळी मात्र गोवा सरकारने अनेक संचारबंदीमध्ये अनेक निर्णय शिथिल करण्याचा निर्णय घेतला आहे. ज्यामध्ये महत्त्वाचा निर्णय गोवा सरकारतर्फे घेण्यात आला आहे. जे आतापर्यंत सकाळी 7 ते दुपारी 3 अशा प्रकारेच जी दुकानं किंवा जी आस्थापने उघडी होती, ती आता सायंकाळी 6 पर्यंत उघडी असणार आहेत. म्हणजे त्याचा जो वेळ आहे तो सकाळी 7 ते सायंकाळी 6 करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय गोवा सरकारतर्फे घेण्यात आला आहे. त्याचबरोबर 12 जुलैपर्यंत जे हॉटेल्स आहेत, आतापर्यंत हॉटेल जे होते त्याची फक्त पार्सल सुविधा सुरू होती, पण आता यापुढे म्हणजे 12 जुलैपर्यंत 50% आसन क्षमतेने जे गोव्यातले हॉटेल्स आहेत ते सुरू राहणार आहेत. त्याचा पण वेळ सेम देण्यात आला आहे. सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत ही हॉटेल व्यवस्थापने 50% क्षमतेने सुरू असतील. मात्र यामध्ये सकाळी सायंकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत पार्सल सुविधा मात्र हॉटेल्समध्ये चालू असणार आहे. म्हणजे सकाळी 7 ते 6 50% क्षमतेने आणि 6च्या नंतर जी पार्सल सुविधा आहे ती हॉटेलमध्ये चालू शकणार आहे. त्याच नंतर जी सलून, क्रीडा संकुले आहेत ती तर गोवा सरकारने चालू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्येही जी वेळ नेमून दिलेली आहे ती 7 ते 6चीच असणार आहे. गोव्यातील जे कारखाने आहेत ते दिवसभर चालू करण्याचा निर्णय गोवा सरकारने आता घेतलेला आहे. वेळेचं मी तुम्हाला सांगितलं, पण हे जे नियम आहेत ते 12 जुलैपर्यंत सकाळी 7 वाजेपर्यंत असतील. ही वेळ पण जी 7 ते संध्याकाळी 6 आहे ती 12 जुलैपर्यंत करण्यात आलेली आहे. पण काही मुख्य स्थापना ज्यामध्ये गर्दी होण्याची शक्यता आहे ती मात्र गोवा सरकारतर्फे आणखीनही उघडण्यात येणार नाहीये. म्हणजे काही गोष्टी बंदच असणार आहेत, ज्यामध्ये स्विमिंग पूल असतील, कसिनो असतील, सिनेमा हॉल्स असतील, जिम असेल आणि जे आठवडी बाजार गोव्यात असतात ते मात्र 12 जुलैपर्यंत पूर्णतः बंद असणार आहेत. म्हणजे 12 जुलैपर्यंत या कुठल्याही गोष्टी सुरू करणार नाहीयेत. मात्र जी शिथिलता गोवा सरकारने संचारबंदीमध्ये दिली आहे त्यामध्ये सुद्धा कोरोनाचे जे नियम आहेत ते पाळणं बंधनकारक केलं आहे. एकूणच काय तर संचारबंदीच्या या शिथिलतेनंतर गोव्यातील हॉटेल चालकांना दिलासा मिळाला आहे. पण स्विमिंग पूल, जिम, आठवडी बाजार बंद असल्यामुळे काही प्रमाणात तेथील नागरिक नाराज असल्याची पाहायला मिळते. अशाच अनेक ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा गोमंतक डिजिटल.